Hello everyone, so we are discussing mechanical properties of fluids. So in that, today we are going to discuss about pressure. Pressure jo ahe liquid madhe kasa rahna kiwa liquid jo ahe to pressure kasa apply karna te aplyala pahayche. So jasa solid madhe hot, so solid madhe kay apan formula hota pressure sathi. So pressure is equal to what? Force by area. Okay, so this is the formula here also. Fluids madhe pan has formula na pressure hai, so force by area. Okay, so by this formula we can say that the formula var apun kay sangat hai, pressure jo ahe to directly proportional hai force la ani inversely proportional hai area. So pressure is what? Directly proportional force and inversely proportional to the area. Area la kay inversely proportional. So याचा अर्थ काय झाला? By this equation we can say that या equation वरून आपण काय सांगू शकतो की जर area ची जर value कमी असेल तर pressure काय होणार? जास्त होणार. तसंच area चा value जर जास्त असेल म्हणजे area if area is maximum then the value of this pressure is less. Okay, ना न्यूमरेटर ला असल्यामुळे एरिया हा जो क्वांटिटी आहे न्यूमरेटर ला आहे त्याच्यामुळे व्हॅल्यू जर कमी असेल एरियाची तर प्रेशर जास्त राहणार आणि एरियाचा जर व्हॅल्यू जास्त असेल तर काय राहणार प्रेशर कमी राहणार. ओके, सो सी लिक्विड मध्ये सपोज वी आर कन्सिडरिंग लिक्विड इन अ कंटेनर. ओके, लिक्विड पण आपण कशाचा अभ्यास करताय? सुरुवातीला कशाचं करणार? जेव्हा लिक्विड रेस्ट वर आहे, आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं होतं जेव्हा लिक्विड रेस्ट वर आहे त्याचा जर अभ्यास करत असेल तर त्याला आपण काय म्हणणार? हायड्रोस्टॅटिस्टिक्स. तर हायड्रोस्टॅटिस्टिक म्हणजे काय? लिक्विड आता सध्या काय रेस्ट वर आहे, रेस्ट वर असताना सुद्धा हा जो लिक्विड आहे ह्या वॉल ला काय करतं? कंटेनरचा जो वॉल आहे त्याच्यावर काय अप्लाय करत आहे? इथं प्रेशर अप्लाय करत आहे. ओके, कंटेनरच्या बॉटमला पण काय अप्लाय करत आहे? इट इज अप्लाइंग प्रेशर to the bottom surface and the wall surface of the container, this liquid. Okay, तर contact मध्ये आला liquid जो आहे ह्या wall च्या किंवा ह्या bottom च्या surfaces च्या कशा contact मध्ये आला liquid जो. So basically it is related with the area. Okay, किती area च्या contact मध्ये आला? जास्त area च्या असेल तर pressure काय राहणार? कमी. आणि कमी area च्या contact मध्ये आले असेल तर pressure काय राहणार? जास्त. So this is the basic प्रिंसिपल ऑफ प्रेशर एज वी सीन. सॉलिड मध्ये कसं होतं? सपोज एखादा खिळा असेल. ओके, सपोज वी हॅव नेल. ओके, एखादा खिळा आहे, सपोज असा खिळा आहे. ओके, सो आय एम अप्लाइंग फोर्स फ्रॉम दिस साइड. ह्या बाजूने जर मी फोर्स लावत असेल तर खिळाचा जो एरिया आहे हा एरिया बारीक आहे, टोक आहे. ठीक आहे, हा एरिया मिनिमम असल्यामुळे हा खिळा काय होतो? आतमध्ये जातो, सर्फेस मध्ये जातो. म्हणजे प्रेशर काय झालं? जास्त. एरिया कमी असल्यामुळे प्रेशर काय झाला? जास्त. असं जर मी खिळा जर प्रेशर लावलं ह्या बाजूने जर मी प्रेशर सॉरी फोर्स लावलं, आय एम अप्लाइंग फोर्स फ्रॉम दिस साइड अँड दिस मच एरिया इज इन कॉन्टॅक्ट विथ दिस सर्फेस ऑर वॉल. हा जो आहे एरिया हा या सर्फेसच्या काय कॉन्टॅक्ट मध्ये आहे तर काय होणार? हा आतमध्ये जाणार का? नाही जाणार. का? प्रेशर जो इथून लागत आहे तो काय कमी आहे. का कमी आहे? आपण काय म्हटलं? एरिया जर जास्त असेल याच्या कंपेअर मध्ये हा जो एरिया आहे तो काय जास्त असल्यामुळे काय होत आहे? प्रेशर काय लागत आहे? कमी लागत. ओके, हे झालं सॉलिड मध्ये. तसंच लिक्विड मध्ये पण त्याच फॉर्म्युला आपल्याला होणार. एरिया जर कमी तर प्रेशर जास्त, एरिया जर जास्त तर प्रेशर काय होणार? कमी. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ प्रेशर इन फ्लुइड्स. ओके, सो नाउ वी आर गोइंग टू सी डायमेन्शन ऑफ प्रेशर. प्रेशरचं डायमेन्शन काय असतं? सोपं आहे. प्रेशरचं फॉर्म्युला काय? फोर्स फोर्स बाय एरिया. ओके, फोर्सचा फॉर्म्युला परत काय येणार? मास इंटू ऍक्सलरेशन. एरियाचं युनिट काय लिहिणार आपण तर खाली? एरियाचं युनिट मीटर स्क्वेअर. ओके, ह्या मासचं युनिट काय?
मास कशा मध्ये मोजणार आपण, किलोग्राम मध्ये, इनटू एक्सेलरेशनचं युनिट काय मीटर पर सेकंड स्क्वेअर, तसंच हे काय झालं एक मीटर स्क्वेअर, ओके, तसंच तसं मीटर स्क्वेअर आपण लिहिले, ओके. ओके पा किलोग्राम जसं तस पा, हा एक मीटर आणि हा मीटर स्क्वेअर मधला एक मीटर काय होणार कॅन्सल, ओके. तर वरती काय राहिला, वन बाय एस स्क्वेअर डिवायडेड बाय, खाली काय राहिला मीटर, ओके. समजलं? आता पहा किलोग्राम जसं तसं खाली राहणार, वरती राहणार, सॉरी एस स्क्वेअर खाली आलं आणि हा मीटर, ओके. तर आपण डायमेन्शन्सला कसं लिहिणार, बरोबर, हे किलोग्राम म्हणजे मास म्हणजे एम, है ना, हे एस स्क्वेअर आहे म्हणजे टाईप, एस म्हणजे काय सेकंड म्हणजे टाईप, पी स्क्वेअर आणि हे काय मीटर आहे, मीटर म्हणजे काय लेंथ, ओके. सो किलोग्राम एक आहे म्हणून एम टू दी पॉवर वन आणि एस दोन आहे म्हणून एल टू दी पॉवर, ओके. सो आपण एल ला वरती नेलं तर एल टू दी पॉवर मायनस वन, एम वरती जसं तसं टी ला वरती नेलं टी टू दी पॉवर मायनस टू. सो दिस इज द डायमेन्शन फॉर प्रेशर, व्हॉट इज एल टू दी पॉवर मायनस वन, एम वन, टी टू दी पॉवर मायनस टू, ओके. सो दिस इज ऑल अबाउट द डायमेन्शन फॉर द प्रेशर. नेक्स्ट थिंग वी आर गोइंग टू डिस्कस इज युनिट, युनिट काय राहणार, प्रेशरचं युनिट काय राहणार, ते पण आपण फॉर्म्युल्यावरूनच डिस्कस करू. युनिट काय राहणार, फॉर्म्युला काय आहे, फोर्स बाय एरिया, फोर्सचा युनिट काय असतो न्यूटन, एरियाचा युनिट काय राहणार मीटर स्क्वेअर. सो युनिट फॉर प्रेशर इज व्हॉट, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. त्याचे डिफरंट युनिट्स पण आहेत, तर जसं वन न्यूटन पर मीटर स्क्वेअर इज इक्वल टू वन पास्कल, पास्कल हा पण एक युनिट आहे, दुसऱ्याला मोजून न्यूटन पर मीटर स्क्वेअरच अदर युनिट आहे पास्कल. अजून एक युनिट आहे वन बार इज इक्वल टू टेन टू दी पॉवर फाईव्ह न्यूटन पर मीटर स्क्वेअर, ओके. हे पण एक युनिट आहे, एक बार म्हणजे टेन टू दी पॉवर फाईव्ह न्यूटन पर मीटर स्क्वेअर असेल तर एक बार, बार मध्ये पण मोजतो, मॅक्झिमम गॅस गॅस जर असेल तेव्हा बार मध्ये प्रेशरला मेजर करणार, ओके. तसंच आहे वन हेक्टो पास्कल, इट मीन्स हंड्रेड पास्कल, ओके. सो दीज आर द डिफरंट युनिट्स, एक न्यूटन मीटर स्क्वेअर म्हणजे वन पास्कल, वन बार इज इक्वल टेन टू दी पॉवर फाईव्ह न्यूटन मीटर स्क्वेअर, वन हेक्टो पास्कल म्हणजे काय हंड्रेड पास्कल. सो दीज आर द युनिट्स अँड डायमेन्शन्स. सो वी हॅव डिस्कस्ड अबाउट प्रेशर, प्रेशर कसं बिहेव करणार, जसं सॉलिड मध्ये आहे सेम आहे, एरियाशी रिलेटेड आहे आणि फोर्सशी रिलेटेड, ओके. सो नेक्स्ट वी आर गोइंग टू डिस्कस नेक्स्ट टॉपिक इज प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम. प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम, ओके. सो दिस इज द नेक्स्ट टॉपिक, दॅट इज प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम, ओके. आता काय करणार आपण, प्रेशर कन्सिडर करणार, कुठं, एक कंटेनर आहे, सपोज वी हॅव वन कंटेनर, त्याच्यामध्ये लिक्विड आहे, त्या लिक्विडला काहीतरी डेन्सिटी आहे, ओके. सो लिक्विड आहे तर त्याला काहीतरी स्वतःची डेन्सिटी राहणार, त्या डेन्सिटीला आपण म्हणतात रो. डेन्सिटी किती आहे, डेन्सिटी इज व्हॉट रो. पा आता काय लक्ष द्या, आपल्याला काय करायचं, प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम, ओके.
इमेजिनरी लिक्विड है, हे लिक्विड मध्ये इमेजिनरी एक सिलेंड्रिकल सरफेस कन्सिडर करते. वी आर कन्सिडरिंग वन सिलेंड्रिकल सरफेस इन दिस लिक्विड. तस का नहीं नसते, कैलक्युलेट अपने सोप करून फॉर्मुला काढण्यासाठी आपण काय करत आहे, या लिक्विड मध्ये एक सिलेंड्रिकल सरफेस कंसीडर कर, सॉरी सिलेंडर कंसीडर कर. ओके, सो या सिलेंडर मध्ये पण लिक्विड आहे, ह्या डेन्सिटीचा हाच लिक्विड आहे, त्या लिक्विड मध्येच आपण कंसीडर करत आहे, म्हणजे सिलेंडर मध्ये पण लिक्विड आहे. ओके, त्याची डेन्सिटी म्हणजे त्याच लिक्विड आहे म्हणून त्याची डेन्सिटी हेच राहणार रो. ओके, मग ह्या सिलेंडरला काहीतरी हाईट आहे, ते हाईट आहे सपोज एच. ओके, दॅट हाईट इज एच, आणि काहीतरी एरिया आहे, सिलेंडरचा एरिया आहे, दॅट एरिया इज सपोज ए. एरिया काय म्हणत आहे आपण, कॅपिटल ए. ओके, सो हाईट इज एच अँड एरिया इज ए. ओके, सो सी, मला सांगा, आता हे आपण सगळं रेस्ट वर करत आहे, कधी करत आहे, प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम. हे झालं लिक्विड कॉलम. आपण लिक्विड कॉलम म्हणजे काय, हा सिलेंडर है ना, सिलेंडर म्हणजे काय, लिक्विडचा एक कॉलम आपण कन्सिडर केला, कशामध्ये, लिक्विड मध्ये. ओके, सो त्याची हाईट एच आहे, एरिया ए आहे. आता मला सांगा, सो सी, ह्या सिलेंडर मध्ये जो लिक्विड आहे त्याचा काहीतरी वेट आहे की नाही, सिलेंडर मध्ये जो लिक्विड आहे त्याचा काहीतरी वेट आहे, तो आपला वेट कशावर अप्लाय करत आहे, ह्या बॉटम सरफेस. हा सिलेंडर मधला जो लिक्विड आहे तो आपला वेट कशावर अप्लाय करत आहे, ह्या बॉटमच्या सरफेस. ओके, सो वेट कसं काढणार आपण, वेटचा काय फॉर्म्युला असतो, वेट इज इक्वल टू मास इनटू एक्सेलरेशन ड्यू टू ग्रेविटी. बरोबर, वेटचा फॉर्म्युला काय असतो, मास इनटू एक्सेलरेशन ड्यू टू ग्रेविटी. सपोज आपण काय म्हणालो, आतमध्ये जो लिक्विड आहे त्याचा जो मास आहे, काहीतरी मास राहणार, लिक्विड आतमध्ये जो आहे त्याचा काहीतरी मास राहणार, ते मास आपण कन्सिडर करणार यम. ओके, लिक्विड ऑफ दॅट मास इज यम, आणि ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी राहणार. ओके, सो वेट म्हणजेच आपण फोर्स कन्सिडर करणार, फोर्स इज इक्वल वॉट, यम इन टू जी. हे काय, एफ इज इक्वल टू यम इन टू जी, काय आहे, किती फोर्स लागायला, किती वेट पडत आहे कशावर, ह्या बॉटम सरफेस. ओके, किती पडत आहे, ह्या लिक्विड, ह्या सिलेंडर मध्ये जो लिक्विड आहे त्याचा मास, आणि जे ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे तेच म्हणजेच काय, फोर्स जे अप्लाय होत आहे. ओके, आणि आपल्याला आता असेल, मागे आपण पाहिलं प्रेशरचा फॉर्म्युला काय असतो, फोर्स बाय ए. ओके, आता आपण काय करणार, ह्या मासला, हा जो मास आहे त्याला डेन्सिटी आणि व्हॉल्यूमच्या फॉर्म्युलामध्ये तयार करणार. तर आपल्याला माहिती, डेन्सिटीचा फॉर्म्युला काय असतो, मास बाय व्हॉल्यूम. डेन्सिटीचा फॉर्म्युला काय आहे, मास बाय व्हॉल्यूम. तर मासचा फॉर्म्युला काय बनणार, मासचा फॉर्म्युला काय बनणार, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. बरोबर, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, दिस इज द फॉर्म्युला. नाउ सी, डेन्सिटी किती आहे, लिक्विडची डेन्सिटी किती आहे, रो, आणि व्हॉल्यूम कसं काढणार, सिलेंडरचं व्हॉल्यूम. ओके, सिलेंडरचं व्हॉल्यूम काय पहा, एरिया आहे, त्याचा एरिया ए आहे, आणि हाईट काय, एच. व्हॉल्यूम म्हणजे किती जागा आहे, किती जागा घेतली त्यांनी, ते काढणे म्हणजेच काय, व्हॉल्यूम काढणे, किती जागा घेतली, हे एरिया इंटू हाईट. बरोबर, दिस एरिया ऑफ सिलेंडर अँड हाईट ऑफ दॅट सिलेंडर मीन्स व्हॉट, व्हॉल्यूम. सो मास काय भेटला आपल्याला इथं, ए एच अँड रो, सो दिस इज द मास. ओके, अँड कशावरून काढला आपण, ह्या फॉर्म्युला, डेन्सिटी इज इक्वल मास बाय व्हॉल्यूम. तर पहा, नाउ वी विल पुट ऑल दिस व्हॅल्यूज इन दिस इक्वेशन. हे एम ची व्हॅल्यू, फोर्स ची व्हॅल्यू काय आहे, एम जी, आणि एरिया ची, मास ची व्हॅल्यू तर पुट करू, ठीक आहे. सो वी विल अप्लाय हियर, इथे लिहू आपण, सो प्रेशर इज इक्वल फोर्स ची व्हॅल्यू काय आली, एम जी है ना, जे वेट अप्लाय करत आहे ह्या बॉटम सरफेस. बरोबर, दॅट इज कॉल्ड एम जी. ओके, आणि डिवाइडेड बाय एरिया, तसंच तस. ओके, त्या एम ची व्हॅल्यू काय कॅल्क्युलेट केलं आपण, इन टर्म्स ऑफ डेन्सिटी अँड व्हॉल्यूम, हे काय काय, एम ची व्हॅल्यू
एच रो डिवाइडेड बाय ए एंड हाउ डू जी आई दिस इज दिस ओके सो दिस इज द इक्वेशन वी गॉट आफ्टर पुटिंग द वैल्यूज फोर्स वैल्यू पुट के And the force value, the m value, they put k. So we got this equation. So from this, this area and area what get cancelled. The rahila kya ma? H, rho, g. So this much amount of pressure is getting applied on the and asconcer kilo. Habla cylinder. Man, ha cylinder ma ha liquid column mude. कॉलम मुळे तिथं जे प्रेशर अप्लाय होते ते किती आहे एच रो जी मग एरियावर डिपेंड आहे का सिलेंडरच्या एरियावर डिपेंड आहे का हे इथे एरिया नाही एरिया कॅन्सल झाले सो इट इज नॉट डिपेंड ऑन एरिया सिलेंडरचा एरिया किती आहे त्याचा साईज किती आहे किंवा कंटेनरच्या साईजवर पण डिपेंड नाही राहणार ठीक आहे साईज अँड शेपवर पण डिपेंड नाही राहणार ते हाईट जो आपण लिक्विड कॉलम कन्सिडर केलेला आहे त्याचा हाईट एक्सेलरेशन ड्यू टू ग्रैविटी तर कॉन्स्टंट राहणार ओके आणि लिक्विडची डेन्सिटी जर लिक्विड दुसरं असेल आता वॉटर असेल तर प्रेशर वेगळं आहे दुसरं लिक्विड असेल तर प्रेशरची व्हॅल्यू काय होणार वेगळं आहे मग कशावर डिपेंड आहे एच अँड रो सो दिस इज द प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम एक आपण काय केलं एक कंटेनरमध्ये लिक्विड कन्सिडर केलं त्या कंटेनरमध्ये एक इमॅजिनरी सिलेंड्रिकल सरफेस कन्सिडर केलं त्यालाच आपण लिक्विड कॉलम त्या कॉलममुळे किती प्रेशर अप्लाय होत आहे बॉटम ओके ते आपण कॅल्क्युलेट केले बाय डुईंग सम इक्वेशन अँड कॅल्क्युलेशन वी कॅल्क्युलेटेड अँड इट विल बी एच रो जी सो डिपेंडेड ऑन एच डेन्सिटी ओके सो दिस इज कॉस्ट सो दिस इज ऑल अबाउट द प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं प्रेशर कसं अप्लाय होतं फ्लुइड्स मध्ये त्याच्यानंतर रेस्ट मध्ये असताना लिक्विड कंटेनर मध्ये लिक्विड कॉलम जर कन्सिडर केलं तर त्या कॉलमचं प्रेशर किती राहणार त्याचं इक्वेशन आपण काय केलं कॅल्क्युलेट केलं प्रेशरचे डायमेन्शन आणि युनिट बघितलं ओके सो दिस इज ऑल अबाउट द प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम अँड अबाउट प्रेशर हाऊ प्रेशर इज अप्लाइड इन फ्लुइड्स ओके सो थँक्यू बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू